नाश्ता म्हणा किंवा जेवण म्हणा असं करून बाहेर जायचं आहे मला. तर भोप्या सांगा होता की चर्चगेटला मनीष मार्केट म्हणून आहे, तिथे गाई बघ कशा. हा छान आहे ना खरं. मी की नाही पहिल्यांदाच गेली या मार्केटमध्ये, पण शॉपिंग करणार खूप पाहिजे, जायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा हातात भेटली आहे, जमली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे वेळे वाजलेत 9:30 झालेले आहेत. आता नाश्ता बनवायला घेतला आहे, म्हणजे चपाती भाजीच करणार आहे मी. थोड्या वेळाने मला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे जितकं घरातलं काम शक्य होईल तितकं करायचं आहे आणि निघायचं आहे. कुणाल जेव्हा सकाळीच आज बाहेर गेले, 8:30च्या दरम्यान ते निघून गेले. त्यांचे पण कामं होते 1-2 म्हणून. माझं मी सगळं आटपून घेते. तर भाग्या आणि शेरू काय करतं ते तुम्हाला मी दाखवते. एक झोपला आहे, झोपेत आहे एक. हे कुणाचं काय काय चाललं आहे इथे. त्याचे जे कागद असतात ना ते कसले रे अर्जसाठी लागतात, ते काय काय करतोय. हा बघा, हा शेट इकडे एक झोपला आहे, मस्ती करून करून आत्तासा झोपी गेला आहे तो. आणि हा बघा, हा बाहेरचा जो नजारा असतो ना बिल्डिंगचा, ते बघत बसतो 1-1 तास ना. दादा बघून चला, मी आता खायला बनवते. हां, चपाती खाऊया आपण काय. चला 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 सुरुवात करूया. खिडकी खोलते अगोदर, वारा येऊ दे. कसं ऊन पडलं आहे बाहेर, छान वाटतं मग बघायला. ही मुगाची भाजी करणार आहे आणि पीठ मळून ठेवलं आहे. इथे रात्रीसाठी चणे टाकले भिजत. पटापट करून घेऊया. तर पटापट चपाती भाजी केली, म्हणजे नाश्ता पण तेच आणि जेवण पण तेच असं केलं. कारण जर का नाश्ता वगैरे आणि असं वेगळं वेगळं बनवत बसलं असते तर वेळ गेला असता आणि मग आज पण जाणं कॅन्सल झालं असतं. त्याच्यामुळे चपाती भाजी आणि पटकन असं भात वगैरे कुकरला मी लावून घेतला, म्हणजे संपूर्ण जेवण करून घेतलं. किचन सगळं आवरून घेतलं, म्हणजे भांडी वगैरे सर्व घासलं. कपडे आज राहिले धुवायचे, कारण सगळ्यांच्या आंघोळ्या बाकी होत्या. म्हणजे आमच्या 3घांच्या आंघोळ्या झाल्या होत्या, बाकीची जी मंडळी आहेत त्याच्या सर्वांच्या आंघोळ्या बाकी होत्या. तर चला निघाली मी आता. आपण चाललो आहे आज चर्चगेटला. मला ना ते शूटिंग करते ना मी व्हिडिओचं, जे आपण यूट्यूबचं काम करते ना, माझं स्टँडवरून तुटलेलं आहे. तर भोप्या सांगा होता की चर्चगेटला मनीष मार्केट म्हणून आहे, तिथे चांगलं असं मिळतं. म्हणून मग कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंजण चाललो आहे. कुणालचे बाबा पण आता आलेले आहेत. चला निघूया पटकन, येऊन परत घरातलं माझं काम पण बाकी आहे अर्ध, ते करायचं आहे. अर्ध केलं तसंच ठेवलं आहे. चला चला जाऊया. चला चल भोप्या, पुन्हा नाही दोघांना जेवायला द्या. हां शेरू काही करा बेटा, पिशवी घेते मी. खाली भेटेल ना. गाई बघ कशा गावाला बघायला भेटतात. हा बस स्टॉप कांदिवलीचा. कांदिवली डेपो. तर घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरच आमच्याकडे बस डेपोसुद्धा आहे, रेल्वे स्टेशन आहे. त्याच्यामुळे कुठे जायचं असलं का जास्त वेळ असं लागत नाही, 2 मिनिटात आपण पोचतो. तर इथे आम्ही आलो कांदिवली स्टेशनला. तिकीट काढायला कुणालचे बाबा रांगेमध्ये उभे होते आणि आज भली मोठी रांग होती. त्याच्यामुळे मी इथे एक साईडला उभी राहिली आणि निरीक्षण करत होते स्टेशनचं. बऱ्याच दिवसानंतर घराबाहेर पडले, म्हणजे गावी जाऊन आले आणि त्याच्यानंतर आत्ता मी घराबाहेर पडलेले आहे. म्हणजे अजूनमधून भाजीपाला वगैरे आणायला फेरी अशी होते मार्केटमध्ये, पण आज असं लांब असा प्रवास दोघंच जण आम्ही करणार होतो. त्याच्यामुळे एक वेगळा आनंद पण होता. थोडीशी घाईगडबड झाली निघत्यावेळी, पण ठीक आहे म्हटलं. तर स्टेशनला पोचलो आम्ही आणि ट्रेन लागली होती एक, ती सोडली कारण थोडीशी गर्दी वाटली. त्याच्यानंतर एक दुसरी ट्रेन आली, त्यात बसलो आम्ही. आणि ह्या 2 छोट्या छोट्या मुलींना येऊन माझ्या शेजारी बसल्या होत्या आणि इथे आमचा प्रवास सुरू झाला. आता कांदिवली ते मरीन लाईन्सला आम्ही उतरणार होतो.
1 सव्वा तासाचा मला वाटतं प्रवास आहे. तर आता थोडंसं तुमच्या कमेंट्सबद्दल म्हणते, म्हणजे बोलते. बऱ्याच तुमच्या म्हणजे आपल्या ताईंच्या कमेंट्स येतात की ताई तू किती दिवसभर काम करते, म्हणजे गावी पण तेच करायचे आणि आता इथे पण. आता इथे कशी माणसं थोडी जास्त आहेत, म्हणजे हो वाढलेली आहेत माणसं, पण काही मार्ग नाही आहे बघा आता. म्हणजे मला तरी असं वाटतं की जे आहे ते स्वीकारायचं आणि मग पुढे जायचं. आणि तेच जे विचार करत करत मनात आपण राहिलो, कुडत बसलो का मग जगण्यानं कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे नाही मी आता जास्त विचार करत, म्हणजे माझ्या मनाची तयारी मी केलेली आहे की आता जे काम आपल्याला करायचं आहे त्याचा आता विचार करून काही उपयोग नाही. म्हणजे विचार केला तरी पण आपल्यालाच करायचं आहे, नाही विचार केला तरी आपल्यालाच करायचं. त्याच्यामुळे जे आहे ते आनंदाने करायचं आणि जसं झेपेल तसं करायचं. म्हणजे कोणाकडून अपेक्षा ठेवायची नाही की कोणी मदत करेल वगैरे. त्याच्यामुळे माझं काम जसं मला जमेल त्या पद्धतीने मी करते. कुणालच्या बाबांची थोडीफार मदत असते, कुणालची पण मला थोडीफार मदत बघा असते. पण आता त्यांचा दोघांचं जास्त करून फोकस जो आहे ना त्यांच्या कामाकडे, म्हणजे त्यांचा जॉब वगैरे त्यांचं शोधण्याचं सगळं चालू आहे. आणि मला वाटतं आता लवकरच ते त्यात सक्सेस पण होतील. आणि जेव्हा हे सगळं होईल तेव्हा मी सगळं तुमचे शेअर करीनच. तर इथे प्रवास आमचा संपला. आम्ही मरीन लाईन्सला उतरलो आणि मनीष मार्केट आहे ना तिथे जाण्यासाठी म्हणजे चौकशी वगैरे केली 1-2 ठिकाणी. कुणालच्या बाबांना फारसं असं ट्रेनच्या प्रवासाचं वगैरे असं माहीत नाही आहे, त्यांनी कधी असं जास्त प्रवास केलेलाच नाही. त्याच्यामुळे विचारतच आम्ही गेलो, चालतच गेलो. म्हणजे टॅक्सीने जायचा विचार केला, पण टॅक्सीवाले म्हणायला लागले की इथे जवळच आहे, तुम्ही टॅक्सी नका करू, उगा तुमचे पैसे वेस्ट होतील. असं करत करत आम्ही जवळजवळ 10 ते 15 मिनटं चालत आम्ही गेलो आणि मार्केटला पोचलो. आणि खूप मोठं मार्केट आहे, इतक्या छान छान वस्तू आहेत त्या मार्केटमध्ये. खाऊ गल्ली बघितली तिथे, परत कपड्यांचं मार्केट, क्रॉकरी वगैरे असते ना ते, इतक्या छान छान वस्तू ना. म्हणजे फुलांचं असं ना, नकली फुलं बघा असतात ना त्यांचं मार्केट. मोबाईलच्या मार्केटमध्ये आपल्याला जायचं होतं आणि फायनली आम्ही तिथे पोचलो. खूप मोठं मार्केट आहे, फक्त मोबाईलचं ज्या ॲक्सेसरीज असतात, जे आपल्याला हवं ना ते सगळं इथे मिळतं. तर बऱ्याच वेळा शोधून आम्ही एका दुकानामध्ये थांबलो होतो. म्हणजे मला ज्या वस्तू हव्या होत्या, स्टँड वगैरे, रिंग लाईट वगैरे, ते सगळं चेक केलं. म्हणजे 2-4 दुकानं फिरलो आम्ही, एकाच दुकानामध्ये चौकशी नाही केली मी. आणि फायनली एका दुकानामध्ये म्हणजे आवडली वस्तू, मनासारखी सापडली, मग ती घेतली. म्हणजे भरपूर अशा वस्तू होत्या, पण कधी काय व्हायचं की क्वालिटी एकदम लो असायची, त्याच्यामुळे मग घेण्याची इच्छा पण नाही झाली. त्याच्यामुळे एका दुकानात चांगलं मिळालं, त्याच्यामुळे मग घेतलं. मग आणि खरेदी करून झाल्यानंतर आम्ही फायनली निघालो घरी जायला. आणि वाटेतच म्हणजे त्याच रोडने जात होते ते कपड्यांचं मार्केटसुद्धा होतं. खूप छान छान वस्तू होत्या हो, म्हणजे असं बघूनच घ्यायची इच्छा झाली. आता मला काही घ्यायचं नव्हतं, पण कुणालच्या बाबाने खूप जबरदस्ती केली मला. म्हणजे गावी गेल्यापासून म्हणजे जवळजवळ 3 वर्ष झाले ना, मी स्वतःसाठी साधा रुमाल पण कधी खरेदी नाही केला. म्हणजे आत्ता मला असं वाटतं की मी 3 वर्ष मी कसे काढले असतील एकही कपडा न खरेदी करता. त्यावेळेस ती वेळ खराब होती, त्याच्यामुळे मग जितकं शक्य होईल ना तितकं मी खर्च कमी करायची. पण आता मुंबईला आलेला आहोत तर ठीक आहे म्हटलं, चला आता खूप जबरदस्ती केली कुणालच्या बाबांनी. त्याच्यामुळे त्यांच्या पसंतीने ड्रेस बघा घेतलेले आहेत, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवीनच. तर इथे खरेदी करून झाली. खूप छान छान ड्रेस होते हो. मला असं बघून असं वाटत होतं की घ्यावे, सगळं घ्यावं अशी इच्छा झाली होती. पण नाही, मी स्वतःवरती खूप कंट्रोल केलेला आहे आणि तशी मला सवयसुद्धा आहे कंट्रोल करायची स्वतःवरती. त्याच्यामुळे आपल्या बजेटप्रमाणे ड्रेस घेतलेले आहेत मी. आणि मला घ्यायचं पण होतं, कारण मला आता जे म्हणजे घरामध्ये वगैरे घालण्यासाठी किंवा बाहेर वगैरे जायचं असेल ना, जराशी अडचण होते माझी, कारण नाही घेतलेले ना 3 वर्ष, त्याच्यामुळे. पण चला आता घेऊया. तर ड्रेस वगैरे घेतले आम्ही आणि निघालो परतीच्या प्रवासाला. आता इथे काय झालं, जातेवेळी आम्हाला शेअरिंगची टॅक्सी असेल ती मिळाली, त्याच्यामुळे शेअरिंगच्या टॅक्सीमध्ये बसलो आम्ही. जास्त नाही, एका माणसाचे 12 रुपये, म्हणजे बघा किती स्वस्त होतं. आणि येतेवेळी आम्ही चालत बघा आलो. आणि हां, एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली, म्हणजे सगळं म्हणजे खरेदी वगैरे करून झालं नंतर तिथे खाऊ गल्ली होती ना, तिथे आम्ही ना पावभाजी खाल्ली आहे कुणालच्या बाबांनी आणि मी.
आणि इतकी टेस्टी होती ना, मला खूप आवडली ती पावभाजी. त्याच्यामुळे कुणालसाठी आणि भोप्या ह्यांच्यासाठी एक प्लेट मी ना आवर्जून आम्ही पार्सल घेतली. आणि पुलाव वगैरे खूप छान छान, खूप मोठा मार्केट आहे खाऊ गल्लीचा. म्हणजे तुम्ही बघितलात ना, म्हणजे बघूनच तुमची खायची इच्छा होईल, इतकं छान छान पदार्थ तिथे खायला चविष्ट असे होते. आता शूटिंग काही करणं म्हणजे शक्य नव्हतं ते, कारण म्हटलं खायचं का शूटिंग करायचं, त्याच्यामुळे नाही शूटिंग केलं मी. नंतर तिथून निघालो आम्ही, स्टेशनला पोहोचलो. ट्रेनमध्ये बसताना पुन्हा आपला 1.25 तासाचा प्रवास आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा वाघ्या आणि शेरू यांचा दंगा. म्हणजे 2 दिवस गावी बघा राहून आलो ना आम्ही. त्यावेळेस आल्यानंतर ह्या दोघांनी अजिबात दंगा नव्हता केलेला, काहीच त्यांना वाटलं नव्हतं. पण जरा 5 मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी जरी बाहेर गेले ना, की आल्यानंतर जो त्यांचा दंगा असतो ना, बापरे. त्यांनी तुम्हाला सांगते ह्या 2-3 दिवसामध्ये माझे जवळजवळ 2 ड्रेस फाडून टाकलेले आहेत, नकं लावून लावून, ह्या दोघांनी पण, भाग्या आणि शेरूनी. आता चला ड्रेस काय जुने होते त्याच्यामुळे मी पण दुर्लक्ष केलं. आणि ते पावभाजी आणली होती ना, ती कुणालने खोलली, भोप्यानी आणि दोघांनी मिळून खाल्ली. ती जोडीला भाग्या आणि शेरूसुद्धा होते. दुपारच्या चपात्या ना उरलेल्या होत्या, तर ती पावभाजी कशी जास्त होती ना, मग त्या चपात्याबरोबर त्यांनी भाजी खाल्ली. नंतर इथे मी दूध आणि गरम करत ठेवलं, चहा केला आणि जरा चेहऱ्यावर देऊन जरा फ्रेश झालो आम्ही. बापरे, दमायला झालं मार्केटमध्ये फिरून फिरून. माहिती आहे, भरपूर चाललो आम्ही, भरपूर चाललो. घातलं तर पावभाजी आणली होती ना, ती कुणाल आणि भोप्या दोघांनी खाल्लेली, खूप मस्त पावभाजी होती. म्हणून त्यांना पार्सल आम्ही थोडीशी घेऊन आलो, थोडीशी म्हणजे 1 प्लेट घेऊन आलो या दोघांसाठी. आणि आता चहा ठेवला गॅसवरती, चहा पितो आणि मग घरातली कामं माझी बाकी आहेत ती करायला घेते. कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत. आता मी कपडे भिजत घातलेत, जेवण करायचं संध्याकाळचं. उपवास आहे आज सासूबाईंचा, त्या उपवासाचं जेवण करायचं आहे. आणि ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत त्या तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. छान पण मनासारखं भेटलेलं आहे, खूप छान मार्केट आहे. मी की नाही पहिल्यांदाच गेली या मार्केटमध्ये, पण शॉपिंग करण्याचं खूप पाहिजे, जायला पाहिजे पुन्हा, असं वेळ काढून जायला पाहिजे. आज खूप घाईघाई होती आणि ह्या वस्तू खूप गरजेच्या होत्या, म्हणून मला जायचं होतं घ्यायला. त्याच्यामुळे आज मी न ठरवता या मार्केटमध्ये गेली होती. चला जरा चहा पिते आणि मग थोड्या वेळ तुम्हाला मी दाखवते आणलेल्या वस्तू. तर इथे पुन्हा सुरुवात झालं माझं घरातलं रुटीन. जेवण माझं सगळं करून झालं होतं, फक्त भाकऱ्या करायच्या राहिल्या होत्या. कपडे मशीनला टाकले होते बाथरूममध्ये. आणि आमच्या सासूबाई आहेत ना, त्यांची पूजा चालू होती. मला बऱ्याच वेळा कमेंट्स आलेल्या आहेत की तुम्ही सासूबाईंना सासूबाई का म्हणता, आई का म्हणत नाही. तर ह्याच्यामागे पण बरीच बघा कारण आहेत. म्हणजे ते कनेक्शन आमचं अजून झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे उगाच म्हणजे मनामध्ये नसताना उगाच आई म्हणायचं नाही, मला ती गोष्ट पटत. आणि बघा जे आहे ते मी खरं बोलते, मला खोटं बोलायला आवडत नाही. जे आहे ते आहे. अजून पण बऱ्याच कमेंट्स आहेत, खूप प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची पण उत्तरं देईन मी लवकरच. तर कुणाल जेव्हा आपण बाहेर गेले होते, त्यांना एक अर्जंट कॉल आला होता कामासाठी, त्याच्यामुळे ते नव्हते घरी. आणि थोड्या वेळाने आले कुणालचे बाबा, पण जाम खुश होते. का ते तुम्ही ऐका. वगैरे बघा सगळं माझं काम करून झालंय आणि कुणालचे बाबा आता आलेत. ते काहीतरी आनंदाची बातमी येतात, खुश आहेत ते. इलेक्ट्रिकची गाडी चालवायची, इम्पोर्टेड गाडी बघून आलो हातात घेतली पहिल्यांदा. असं इलेक्ट्रिक गाडी म्हणजे इलेक्ट्रिक गाडी त्याच्यावर चालते, ती त्याला फ्यूल नाही, मग चार्जिंगवर. अच्छा, चार्जिंगची गाडी, त्याला इलेक्ट्रिक गाडी म्हणतात. म्हणजे पहिल्यांदा हातात भेटली काय? हातात भेटली का विकायची. जमली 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 काय, फक्त ब्रेकच तुला जरा ब्रेकचा चेक हे करायचं, बाकी काही नाही. अच्छा, किती वेळ चालवली पण? तू स्वामीजी जाऊन राऊंड मारून आलो. 1 राऊंड मारला? 1 राऊंड मारला. हा नाही सॉफ्ट ब्रेक आणि क्लच आहे ना, तिथे सगळं आहे. जरा आरामात प्रेमाने जरा करायला लागेल. 1-2 दिवस हातात आले की ड्रायव्हर काय टेन्शनच नाही, समानच आहे गाडी. कुणाला लय वेळ आहे ना, कुणाला इलेक्ट्रिक गाडी. हा हे बघ यांची मस्त, भाग्या आणि शेरू यांची एवढी मस्ती चालू आहे, बाप रे. आता तुम्हाला ज्या वस्तू दाखवायच्या होत्या ना, आज राहिल्या दाखवायच्या. इतकं काम करत नव्हतं की सगळं राहून गेलं. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते काय काय मी आणलेलं आहे ते. म्हणजे मला जे व्हिडिओसाठी म्हणजे शूटिंगसाठी साहित्य लागतं ते सुद्धा आहे आणि 2-3 ड्रेससुद्धा आहेत. ड्रेस खूप छान मिळाले, पण ते दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता अजून मध्ये एडिटिंग बाकी आहे. आता आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही ते पण मला माहीत नाही. म्हणजे असं कुठे बाहेर गेलं ना का एडिटिंगचं जरा अडचण होऊन जाते, राहून जातं. मग
म्हणजे मगापासून असा भरपूर प्रयत्न केला की एडिटिंग करण्याचा, म्हणजे खूप असं घाईघाईने केलं सगळं काम, पण मला वाटत नाही आता होईल, कारण अर्धा तास फक्त माझ्याकडे आहे आणि अर्ध्या तासामध्ये एडिटिंग करायचं, व्हिडिओ अपलोडवर करायचं म्हणजे शक्य गोष्ट नाही आहे ती. बघते तरी पण प्रयत्न करून बघते, हार नाही म्हणायची. बघूया आता, बघते कुणाच्या बाबांना विचारते, जर का ते हा म्हणाले तर खाली जाते, कारण आता इतक्या आवाजामध्ये एडिटिंग म्हणजे कठीण आहे. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. आणि वस्तू तुम्हाला दाखवते म्हणाली पण दाखवता आलं नाही, त्यामुळे सॉरी म्हणते, पण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. बाय बाय सर्वांना.